नमस्कार, मी जुईली आणि आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्ह। विधानसभा निवडणूक जाहीर होण्याअगोदरच कुडाळ मालवणकडे सारांचं लक्ष वेधलंय। नवनव्या घडामोडी, राजकीय उलटापालटी, वैयक्तिक लढाई, नाराजी नाट्य, आरोप प्रत्यारोप अशा सगळ्यांनी हा मतदारसंघ चर्चेत आहे। 2014ला झालेल्या विधानसभेत दस्तूर खुद्द माजी मुख्यमंत्री महसूल मंत्री असलेल्या नारायण राणेंचा पराभव झाला, जो पराभव केला होता ठाकरेंचे शिलेदार आमदार वैभव नाईक यांनी। त्यानंतर वैभव नाईक यांची ओळख झाली सिंधुदुर्गच्या राजकारणातील जायंट किलर। 2 टर्म त्यांनी या मतदारसंघाचं नेतृत्व केलंय। आता त्यांच्या समोर आव्हान आहे महायुतीचे उमेदवार निलेश राणे यांचं। खासदारकी निभावलेले निलेश राणे आता पहिल्यांदाच विधानसभेत आमदारकीसाठी लढतायत। आक्रमक भाषाशैली, प्रत्येक गोष्टीवर लगेच रिॲक्ट होणारे राणे ही ओळख त्यांनी मागच्या काही दिवसांपासून वर्षांपासून अगदीच बदलून टाकली आहे। 2 वर्षांपासून आमदारकी लढण्यासाठी त्यांनी उत्तम संघटना बांधणी करत ते प्रयत्नशील असल्याचं दिसून येत आहे। वडील आणि सिंधुदुर्ग रत्नागिरीचे खासदार नारायण राणे यांचा 2014ला झालेल्या पराभवाचा बदला घेण्यासाठी 10 वर्षातील या मतदारसंघाचा विकासाचा बॅकलॉग भरून काढण्यासाठी या मतदारसंघात उभा असल्याचं ते वेळोवेळी सांगतात। निलेश राणेंचा विधानसभेच्या तोंडावर झालेला शिवसेना प्रवेश हा इथला आणखीन एक ट्विस्ट आहे। त्यामुळे या निवडणुकीत कोणाची ताकद आहे याबद्दल आजच्या भागात आपण चर्चा करणार आहोत आणि आपल्या सोबत आहेत दैनिक कोकणसादचे संपादक संदीप देसाई सर। आपलं देखील मनपूर्वक स्वागत। त्याचबरोबर आमचे मुख्यालय प्रतिनिधी लऊ म्हाडेश्वर यांच्याशी आपण चर्चा करणारच आहोत। मात्र सुरुवातीला पाहूयात कुडाळ मालवणचं वातावरण नेमकं आहे तरी कसं। या कुडाळ मालवण मतदारसंघामध्ये जे रस्ते झाले, अनेक कुडाळ मालवणची लोक आपल्याकडे इथे समोर बसलेली आहेत, आपल्याला माहिती आहे। गावागावामध्ये जेव्हा 2014 मध्ये जे डांबर पडलं त्याच्यानंतर डांबराचं एक लेअर सुद्धा पडलेलं नाही, अशी असंख्य गावं आपल्या कुडाळ मालवणमध्ये आहेत। रस्त्याची कामं तीच झाली जी ह्यांना हवी होती, जी ह्यांच्या मित्रपरिवाराला हवी होती। ह्यांचा मित्रपरिवार पण ठेकेदार, यांचं घर पण ठेकेदारीवर चालतं आणि हे आमच्यावर आरोप करतात। हे आम्ही कधी आमच्या घरातलं कोण ठेकेदारी गव्हर्नमेंटचा एक विषय 1 रुपयाचं काम घेतलेलं नाही, आमच्या घराण्याने कधी घेतलेलं नाही। अहो 83 पासून आम्ही टॅक्स भरतो। कधी आज खरं तर मला ऑफर अनेक आल्यात, परंतु माझ्यावर चौकशी सुद्धा 2.5 वर्ष सुरू आहे। 2.5 वर्ष चौकशी सुरू असताना सुद्धा एकही रुपयाचा 2.5 वर्षात कोले साहेब त्यांना एकही रुपये या ठिकाणी माझ्या विरोधात या ठिकाणी 1 रुपयाचा भ्रष्टाचार केलेला मिळाला ते शोधू शकले नाही। खरं तर मी आजही सांगतो, ज्यावेळी माझा 1 रुपया भ्रष्टाचार असेल तेव्हा मला या ठिकाणी फासावर या ठिकाणी लटवा, कारण मी सर्वसामान्य लोकांचा एक कार्यकर्ता म्हणून आहे। काय काम केले, बंधारे बिंधारे सगळं ब्रिज मी केले, याने काय केले? हा अतिशय निष्क्रिय आहे, तो जे वापरतो ना निष्ठावान। मी स्वतः पाहिलं एकनाथ शिंदेकडे, मला प्रवेश द्या, मी मला घ्यायचा नाही म्हणून तो त्याचं हे झालंय। हा निष्ठावान, रोज हजेरी लावणारा तिकडे। खरं तर आता विधानसभेची निवडणूक होत आहे, परंतु मी 2.5 वर्ष निष्ठावंत म्हणून उद्धवजी बरोबर आहे। पहिल्या 2 महिन्यामध्ये उद्धवजींच्या काळामध्ये जी मंजूर कामं होती त्या कामाला नवीन सरकारने स्टे लावला होता आणि त्यासाठी मी माझ्या सर्व पदाधिकाऱ्यांना माहिती आहे, खोबरेकरांना माहिती आहे, मतदार केसरांना माहिती आहे, मतदार पिढींना माहिती आहे की मी स्टे उठण्यासाठी 2-3दा मुख्यमंत्र्यांना भेटलो, परंतु दुर्दैवाने मुख्यमंत्र्यांनी सुद्धा त्यामध्ये राजकारण केलं आणि स्टे उठवला नाही। परंतु तो स्टे आम्हाला विकास कामाचा, जी उद्घाटनं आता राणेंचे सुपुत्र करत होते काही दिवसापूर्वी आणि भाजपचे काही नेते त्यामध्ये ट्रेनिंग केले होते, ती उद्घाटनं ती कामं मी मंजूर केली होती आणि उद्धवजींच्या मुख्यमंत्री काळामध्ये मंजूर केली होती आणि त्या कामाचा स्टे हा शेवटी कोर्टातनं आम्ही उठवलेला आहे आणि तशी कोर्टाची ऑर्डर सुद्धा या ठिकाणी आहे। परंतु मी मुख्यमंत्र्यांना, आता मुख्यमंत्री या विधानसभेच्या निवडणुकीच्या काळामध्ये येतील तेव्हा माझं मुख्यमंत्र्यांना सुद्धा आव्हान आहे की मी तुम्हाला भेटलो असं राणे सांगत असेल तर तुम्ही त्या ठिकाणी त्याबाबत भूमिका स्पष्ट करा। एवढंच आपल्याला सांगतो, आपल्या आशीर्वादाची खरोखर गरज आहे, कारण का आज वेळ आली। मी अनेक वेळेला चिंतरकर साहेबांना सांगतो, जेव्हा मी गाडीत प्रवास करत असतो, साहेब 10 वर्ष गेली, पण ती 10 वर्ष संघर्षात अशी गेली की प्रत्येक घटना मला लक्षात आहे। काय काय घडलं या 10 वर्षामध्ये, काय काय झालं या 10 वर्षामध्ये, मला प्रत्येक घटना लक्षात आहे। पण साहेब आता या 2024च्या निवडणुकीमध्ये नियतीला मान्य होतं
की लोकसभेमध्ये इथे राणे साहेब निवडून यायला पाहिजे आणि म्हणून राणे साहेब तिकडे लोकसभेला निवडून गेले. आणि आता नियतीला असंही मान्य दिसतंय म्हणतोय की आता इकडे विधानसभेला निलेश राणे निवडून आला पाहिजे असं दिसतंय. खरं तर लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आज आपण बघितलं असाल की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीने पैसे वाटलेत हे भ्रष्टाचाराचे पैसे होते. छत्रपती शिवाजी महाराजांचं असून देत, सिंधुदुर्ग किल्ला असून देत किंवा इथली रेल्वे स्टेशन असून देत, इथले रस्ते असून देत, ह्या भ्रष्टाचारातनं या ठिकाणी हे पैसे वाटले गेले. ही काही मोजकी विधानं होती या दोघांमधली जे उमेदवार आहेत कुडाळ आणि मालवण मतदारसंघाचे. यावरून आपल्या लक्षात येऊ शकतं की कुडाळ मालवणचं वातावरण नेमकं कुठल्या दिशेनं आहे आणि काय घडणार आहे आगामी काळात सुद्धा याची प्रचिती या मोजक्या काही विधानांवरून आपल्या लक्षात येते. मी आता येते आमचे मुख्यालय प्रतिनिधी लव म्हाडेश्वर यांच्याकडे. म्हाडेश्वरजी, नेमकी आताची परिस्थिती काय आहे कुडाळ मालवणमधली? प्रचाराला सुरुवात कशी झाली आहे आणि सध्याचं वातावरण नेमकं काय आहे? खरं म्हणजे कुडाळ मालवण मतदारसंघामध्ये गेली 2 टर्म जे आमदार आहेत वैभव नाईक, त्या वैभव नाईकांनी सुरुवातीपासूनच आपलं जे मिशन ठेवलेलं आहे ते व्यक्ती भेट असं त्यांनी ठेवलंय. कुठचेही कार्यक्रम असू दे, काही असू दे, तिथे ते पोचतात असं त्यांचं हे आहे. गणपतीच्या कालावधीतही त्यांनी जवळजवळ ह्या पूर्ण मतदारसंघातल्या प्रत्येकाच्या घरी गणपती दर्शनाला जवळजवळ ते पोचलेले आहेत असं त्यांनी केलेलं आहे. आणि हे त्यांचं गेली 10 वर्ष चालू आहे. मात्र त्यांना जे तप देण्यासाठी किंवा त्यांच्या सोबत जे समोर जे उभे आहेत निलेश राणे, हे खरं म्हणजे भाजपाने त्यांना विधानसभा प्रमुख केलं आणि त्यानंतर खरं म्हणजे त्यांनी ह्या पूर्णपणे मतदारसंघामध्ये आपला धडाका लावला. मतदारसंघातला प्रत्येक गाव त्यांनी जवळजवळ पिंजलं आहे, त्या ठिकाणापर्यंत ते पोहोचलेले आहेत. लोकांच्या जनमानसामध्येही काही आवश्यक असलेल्या गोष्टींमध्ये सहभाग त्यांचा नेहमी राहिलेला आहे. मात्र उमेदवारी ही कोणाला मिळेल हे या ठिकाणी निश्चित होत नव्हतं. त्यामुळे थोडंसं पाठीपुढे होतं आणि शेवटी खरं म्हणजे वाटत होतं कार्यकर्त्यांना सगळ्या, कारण बीजेपीचं जे नेटवर्क आहे ते चांगल्या पद्धतीत आहे पूर्ण मतदारसंघामध्ये. त्यामुळे ह्या कार्यकर्त्यांना सगळ्यांना वाटत होतं की बीजेपीचं चिन्ह, भाजपाचं कमळ हे चिन्ह या ठिकाणी मिळेल असं वाटत होतं. मात्र ते होऊ शकलं नाही आणि निलेश राणेंना शिवसेनेमध्ये जावं लागलं आणि त्यांना धनुष्यबाण हाती घ्यावा लागला. त्यामुळे थोडासा वेळ, काही काळ थोडासा संभ्रमाची स्थिती निर्माण झालेली होती. मात्र आता एकूणच स्थिती जर पाहिली तर असं लक्षात येतंय की ही संभ्रमावस्था बाजूला होऊन आता बीजेपीचे कार्यकर्ते असेल, युतीचे कार्यकर्ते हे जोरदार कामाला लागलेले आहेत असं दिसतंय. खरं म्हणजे मध्ये आपल्याला माहित आहे की मोठा नेता ज्याला म्हटलं जातं, जे किंग मेकर असतात बऱ्यापैकी, असे दत्ता सामंत, हे दत्ता सामंत थोडंसं नॉट रिचेबल वगैरे असं होत होतं आणि त्यामुळे ही प्रश्न पडलेला की निश्चित काय होईल असं. पण नंतर दत्ता सामंत हे खरं म्हणजे राणे कुटुंबियांच्या फार जवळ आहेत असलेली व्यक्ती आहे आणि ज्यावेळी राणे साहेबांनी त्यांची भेट घेतली किंवा वहिनी साहेबांनी भेट घेतली असेल आणि त्यानंतर दत्ता सामंत पुन्हा प्रत्यक्ष कामात लागलेले आहेत आणि ते कामात लागल्यामुळे अजूनही जोर आहे. त्यामुळे आत्ता तरी सांगता येत नसेल की काय होईल, पण जोरदार प्रचाराचे फेरी सुरू झालेले आहेत. वैयक्तिक प्रचाराने छोट्या बैठकांवर या सगळ्यांनीच जोर दिलेला आहे. मोठ्या बैठका आत्ता कुठे झालेल्या तसं दिसत नाहीत. आता पहिल्यांदाच ज्या बैठका मोठ्या आहेत त्या उद्धव ठाकरे हे सिंधुदुर्ग जिल्ह्यात 13 तारीखला येत आहेत आणि ही खरं म्हणजे पहिली मोठी बैठक असेल, मोठी सभा असेल असं वाटतं. बाकी इतर पक्ष म्हणजे बीजेपीकडनं मोठ्या सभा अशा दिसत नाहीत, पण छोटे सभा आणि वैयक्तिक भेटी असं सुरू आहे. त्यामुळे निश्चितच असं वाटतं की कुडाळ मालवणचं जो एकूण निवडणूक जी आहे ती चुरशीची होईल असं चिन्ह दिसत आहे. तर ही लढत एकंदरीत शिवसेना विरुद्ध शिवसेना अशीच म्हणावी लागेल. कारण एकीकडे निलेश राणे जे होते ते भाजपमध्ये होते, भाजपमधून त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला होता आणि शिवसेनेत फाटाफूट झाल्यानंतर खरं तर 19 वर्षांनंतर निलेश राणे हे शिवसेनेत दाखल झालेले आहेत. त्यानंतर जेव्हा बीजेपीचे अनेक लोक होती, मोठी नेते मंडळी होती आणि याचबरोबर या सगळ्यांच्या उपस्थितीत जेव्हा शिंदे असं म्हणाले होते, मुख्यमंत्री शिंदे असं म्हणाले होते की माझी संपूर्ण ताकद ही निलेश राणेंच्या बरोबर आहे, त्यानंतरचं वातावरण नेमकं कसं तयार झालं आणि हा ट्विस्ट
कसा या मतदारसंघातला एक वेगळेपण देणारा ठरलेला आहे? खरं म्हणजे बरोबर आहे म्हटलं ते, की दोन शिवसेना खरं म्हणजे समोरासमोर आहेत या ठिकाणी. धनुष्यबाण आणि मशाल अशा पद्धतीत हे आहेत. मुख्यमंत्र्यांनी इथे येऊन खरं सांगितलं की माझी पूर्ण ताकद त्यांच्यासोबत असेल. पण एक आपल्याला सत्य जे आहे ते आपल्याला थोडंसं नाकारून चालणार नाही. कारण ज्यावेळी शिवसेनेमध्ये फूट पडली त्यावेळीची जर एकूण स्थिती पाहिली तर शिवसेनेमध्ये म्हणजे शिंदे गटामध्ये मोठ्या प्रमाणात सिंधुदुर्गमधले गेलेत असं काही झालेलं दिसत नाहीये. त्यामुळे ती ताकद तशी कमी होती एकूण पूर्ण जिल्ह्यात पाहिलं तर. मात्र आता एक निश्चित आहे की नितेश राणे हे शिवसेनेमध्ये गेल्यामुळे ही ताकद निश्चित वाढली असेल शिंदे गटाची, अशी स्थिती आहे. कारण आता नितेश राणेंसोबत आपले दत्ता सामंत हे शिवसेनेत गेले आणि सावंतवाडीचे संजू परब पण गेले आणि अजूनही काही मंडळी थोडीफार तिकडे गेलेली आहेत. आणि उद्या ते जर समजा असं झालं की या निवडणुकीमध्ये निलेश राणे निवडून आले शिवसेनेचे शिंदे गटाचे आमदार म्हणून, तर निश्चित ते आपली जी संघटना आहे ती वाढीसाठी त्यांना प्रयत्न करावे लागतील. त्यामुळे पुन्हा एकदा ही जी शिवसेनाच आहे, मात्र सिंधुदुर्गामध्ये जो अवैध असा गड होता शिवसेनेचा, त्याच्यामध्ये फूट पडूनही मोठासा फरक पडला नव्हता. त्याच्यामध्ये मात्र मोठा टकराव पाहायला मिळेल पुढच्या काही कालावधीत असं वाटतं. तर कुडाळ मालवण हा जो गड आहे तो राणेंचा गड म्हणून ओळखला जायचा. 2014 नंतर तिथं म्हणजे 2014 असेल आणि 2019 असेल, या दोन टर्ममध्ये आमदार वैभव नाईक यांनी आपलं वर्चस्व इथं निर्माण केलं. मात्र त्यावेळी त्यांच्यासोबत होती ती भाजपा, म्हणजे भाजपा आणि अखंड शिवसेना अशी ताकद वैभव नाईक यांच्या मागे होती. आता मात्र अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे की भाजपची ताकद एकीकडे वाढतेय आणि भाजप मात्र आता वैभव नाईक यांच्यासोबत नाहीये, त्यांच्यासोबत आहे महाविकास आघाडी. आणि त्यातच निर्माण झालेली दोन शिवसेनेची शक्ल, याचा परिणाम वैभव नाईक यांच्या लीडवर किंवा वैभव नाईक यांच्यावर, यांच्या मतदारांवर कसा होण्याची शक्यता आहे? काय वाटतं याबाबत आपल्याला? खरं म्हणजे लोकसभेच्या निवडणुकीत आपण पाहिलं असेल आणि विधानसभेची जी 2019ची निवडणूक होती त्यामुळे मध्ये आपण पाहिलं असेल की वैभव नाईकांचं जे लीड आहे ते फार कमी झालेलं होतं. खरं म्हणजे त्या ठिकाणी अचानक उमेदवार उभा होता आपले देसाई, रणजित देसाईंना अचानक त्या ठिकाणी सीट दिलेली होती आणि चिन्हही कपाट होतं. असं असतानाही ते 2 नंबरला राहिले आणि खरं म्हणजे 14,000 एवढ्या 14 ते 16,000 एवढ्या मत त्यांना मिळालेली होती जादा. म्हणजे ते खरं 14चं जर लीड बघितलं आपण, 2014चं लीड त्यांचं, तर त्याच्यापेक्षा खूप कमी 19चं होतं. आणि त्याच्यानंतर आता लोकसभेची निवडणूक झाल्यानंतर खरं म्हणजे 27,000चं लीड राणेंना इथे या कुडाळ मालवण मतदारसंघामध्ये त्यांना मिळालेलं आहे. आणि त्यामुळे 27,000चं लीड मिळालेलं असल्यामुळे खरं म्हणजे आता हे 27,000चं लीड तसंच निलेश राणेंच्या बाबतीत राहील का? आणि ते जर राहिलं तसंच तर हे तोडणं वैभव नाईकांना शक्य होईल का, हा प्रश्न निश्चितच आहे. कारण भारतीय जनता पक्षाची जी संघटना आहे ती मुळापर्यंत लागलेली आहे. म्हणजे जवळजवळ त्यांचं बूथ प्रमुख, पन्ना प्रमुख इथपर्यंत त्यांची रचना आहे, ते कार्यरत नित्य आहेत. पण मात्र ही जी खालची फळी आहे ती एवढीशी आपल्याकडे वैभव नाईकांकडे किंवा त्या शिवसेनेकडे आहे असं आपल्याला ती खालची एकदम फळी जी आहे ती आहे असं वाटत नाही, पाहायला मिळत नाही. वैयक्तिक त्यांचा जो लोकांशी भेटणं आहे ते खूप मोठं आहे वैभव नाईकांचं. मात्र ते असलं तरी जी मुळामध्ये जे काही लागतं संघटना ती तेवढी दिसत नाही. आणि बीजेपीची ही जास्त मोठ्या प्रमाणात आहे. त्याचप्रमाणे आता हे सगळे युतीतले पक्ष एकत्र आहेत, काका कुडाळकर असतील किंवा हे सगळे ती मंडळी एकत्र आहेत. त्यामुळे त्यांचाही थोडाफार असेल तो त्यांचाही हातभार याच्यावर लागेल असं वाटतं. त्यामुळे ही निवडणूक तशी एकदम सोपी जाईल वैभव नाईकांना असं वाटत नाही मात्र आत्ताच्या परिस्थितीमध्ये. नक्कीच याबद्दल आपण बोलणार आहोत. मात्र मी पुन्हा एकदा येते आपले संपादक संदीप देसाई सर यांच्याकडे. सर, आपण त्यांच्याकडून अनेक मुद्दे जाणून घेतले, म्हणजे कशा पद्धतीनं सध्याचं वातावरण बदललेलं आहे. 2014, 2019 आणि आत्ता 2024ची निवडणूक ही अतिशय वेगळी झालेली आहे. एका ठिकाणी शिवसेनेत पडलेली दोन शक्ल
आणि त्याचबरोबर मोठी ताकद म्हणजे भाजपची मोठी ताकद जी म्हणतोय ती निलेश राणेंच्या बाजून आहे. आणि या सगळ्यात लोकसभेमध्ये भाजपचे उमेदवार जे होते नारायण राणे यांना सुद्धा कुडाळ मालवणमध्ये वाढलेलं जे लीड पाहता कुठेतरी वैभव नाईक यांच्या ज्या अडचणी आहेत त्या वाढल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. मग एकंदरीत या सगळ्याचा परिणाम काय होऊ शकतो असं आपल्याला वाटतं? जुरी अगदी बरोबर आहे, कारण आपण पाहिलं तर कुडाळ विधानसभा मतदारसंघ जो आहे तो खऱ्या अर्थाने शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. शिवसेना म्हणजे धनुष्यबाण जो आहे तो ज्यावेळी नारायण राणेंनी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये एंट्री केली आणि 1990 पासनं सलग 6 वेळा ते या मतदारसंघातून निवडून आलेले आहेत. आणि त्यानंतर नारायण राणेंनी शिवसेना सोडली आणि ठाकरेंचा एक लढवय्या शिवसैनिक म्हणून जायंट किलर म्हणून वैभव नाईकांची एंट्री झाली. ते पुन्हा शिवसेनेच्या धनुष्यबाणावर लढले. आपण जर हा सगळा प्रवास बघितला 1990 पासूनचा आता 2019 पर्यंतचा, तर त्या ठिकाणी सातत्याने धनुष्यबाण त्या ठिकाणी आणि शिवसेना एकूणच त्या ठिकाणी बाजी मारते. तर हे सगळं चित्र जरी आपण बघत असलो तरी आत्तासुद्धा ज्या पद्धतीने निवडणुकीचं सगळं चित्र बदललेलं आहे, शिवसेनेचे 2 भाग झालेले आहेत. त्याच्यामध्ये मूळ शिवसेना जी आहे ती एकनाथ शिंदेंकडे आता सध्या त्या ठिकाणी राहिलेली आहे, कारण धनुष्यबाण एकनाथ शिंदेंकडे आहे. त्याच्यामुळे धनुष्यबाणावर या ठिकाणी निलेश राणे निवडणूक लढवत आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं आपण जर पाहिलं तर नारायण राणे यांनी त्या ठिकाणी केलेली जवळपास 1990 पासून 2014 पर्यंतची तिथली लोकप्रतिनिधी म्हणून कामगिरी आणि त्यानंतर अगदी जिल्ह्यापासून ते केंद्रापर्यंत संपूर्ण मंत्रिपद आणि त्याचा फायदा या मतदारसंघाला कशा पद्धतीने दिला. पण सगळ्यात महत्त्वाचं आत्ताची मागील 10 वर्ष आहेत. आत्ता तिथले विनिंग आमदार तिथले लोकप्रतिनिधी म्हणून वैभव नाईक त्या ठिकाणी कार्यरत आहेत. आणि वैभव नाईक यांचं एक वेगळं वलय आहे, कारण वैभव नाईक यांनी नारायण राणे यांचा पराभव केलेला आहे. मात्र दोन्ही निवडणुकांचा जर मागच्या आपण आढावा घेतला तर ह्याच्यामध्ये मताधिक्य आहे ते फार नव्हतं. नारायण राणे यांचा पराभव 2014 ज्यावेळी झाला त्यावेळी हे 10,000चं मताधिक्य होतं वैभव नाईकांना. त्याच्यानंतर रणजित देसाईंचा पराभव ज्यावेळी झाला त्यावेळी जवळपास आपण बघितलं तर 14 ते 15,000चं मताधिक्य. आणि आत्ता ज्यावेळी लोकसभेत पुन्हा नारायण राणे ज्यावेळी निवडून आले त्यावेळी पुन्हा एकदा जी नारायण राणेंची या मतदारसंघावर पकड होती ती पकड त्या ठिकाणी निर्माण झाल्याचं आपण पाहिलं. आणि गेल्या 2 वर्षात जसं आपण सुरुवातीलाच पाहिलं की लोकसभेमध्ये 2 वेळा पराभव झाल्यानंतर पुन्हा एकदा आपण विधानसभेमध्ये आणि राज्याचं नेतृत्व करण्यासाठी अगदी ग्रासरूट पातळीवर स्वतः निलेश राणे उतरलेले. त्या निलेश राणेंचं जर आपण एकूणच संपूर्ण राजकीय त्यांचं नेतृत्व जर बघितलं त्याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक झालेला आहे. लोकसभेमध्ये त्यांचं असलेलं अभ्यासू नेतृत्व आणि त्याच्यानंतर डॅशिंग जो एवढा संघर्ष करून म्हणजे त्यांनी अनेक वेळा सांगितलं की गेल्या 10 वर्षात जो संघर्ष होता तो त्यांच्यासाठी फार मोठा होता. मात्र या संघर्षाला त्यांनी एवढं समर्थपणे तोंड दिलं आणि आत्ता पूर्णपणे त्यांनी आपलं जो मूड आहे तो चेंज केलेला आहे आणि एक सर्वसामान्यांचं नेतृत्व म्हणून ते सामोरे जात आहेत आणि लोकांनी त्यांना स्वीकारल्याचं असं लोकसभेच्या एकूणच आपल्याला नारायण राणेंना जे मताधिक्य मिळालं आहे त्याच्यावरून हे समीकरण मांडता येईल. त्यावेळी चित्रसुद्धा त्या ठिकाणी एकनाथ शिंदेंचं त्यावेळी पाठबळ नव्हतं, फक्त भाजपच्या पाठबळावर हे नेतृत्व आणि एवढं लीड मिळालेलं होतं. आता तर एकनाथ शिंदेंनी थेट त्यांना हात दिलेला आहे, कारण त्यांचा पक्षप्रवेश झाला तो एकनाथ शिंदेंच्या उपस्थितीत झालेला आहे आणि धनुष्यबाण पुन्हा त्यांना मिळालेला आहे. तर या सगळ्याचा फायदा या ठिकाणी निलेश राणेंना होऊ शकतं. निलेश राणेंना तीच अपेक्षा आहे. मात्र ह्या सगळ्या गोष्टी होत असताना वैभव नाईक ज्या पद्धतीने सामोरे जात आहेत, कारण वैभव नाईकांवर जे आरोप केले गेले आपण बघितलं, ज्या पद्धतीने निलेश राणेंनी जे आरोप केलेले होते ज्या पहिल्याच त्यांच्या उमेदवारी अर्ज दाखल करताना त्यांच्याकडे जी ठेकेदारीची एक मोठा आरोप केलेला होता त्याला ठामपणे प्रत्युत्तर वैभव नाईकांनी दिलेलं आहे. एक तुम्ही आरोप दाखवा, एवढं ईडी चौकशी झाली त्याच्यामध्ये काही मिळालेलं नाही. त्याच्यानंतर दुसरा आरोप झाला की एकनाथ शिंदेंच्या सातत्याने संपर्कात होते. राणे साहेबांचं हे मोठं विधान होतं. मात्र तेव्हा सुद्धा त्यांनी असं सांगितलं की मला जर तुम्ही त्या ठिकाणी दाखवलात किंवा स्वतः एकनाथ शिंदेंनी त्या ठिकाणी जर उहापोह केला तर आपण या ठिकाणी राजकारण सोडू. तर एवढे मोठी ही सगळी विधानं होत आहेत. त्यामुळे जुईली एकदम प्रचंड प्रमाणात तिथली टक्कर होणार आहे, कारण वैभव नाईक यांना हॅट्रिक करायची आहे. तर या ठिकाणी वैभव नाईक यांना वडिलांचा झालेला 2 वेळचा पराभव, सातत्याने वैभव नाईक आणि नाईक कुटुंबियांनी राणे कुटुंबियांना ज्या पद्धतीने टार्गेट केलेलं होतं तो वचपा काढण्याची हीच वेळ आहे आणि हीच ती वेळ आहे. याच ताकदीने आणि याच कॉन्फिडन्सने निलेश राणे मैदानात उतरल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. आणि ज्या पद्धतीने सध्या त्या ठिकाणी पक्षप्रवेशांचा आपण वार पाहतोय तर त्याच्यावर सुद्धा आपल्याला एक चर्चा विस्तृतपणे करता येईल. पण हाय व्होल्टेज त्या ठिकाणी लढाई आपल्याला दिसते, त्याबद्दल आपण बोलूया. मात्र आता सध्या आपल्याला बघायला हवं ते म्हणजे
एकीकडे निलेश राणे हे आक्रमक किंवा लगेचच ते विरोधकांवर तुटून पडायचे, अशी जी एक इमेज तयार झालेली होती ती कुठेतरी पुसून काढण्यासाठी निलेश राणे त्यात यशस्वी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहेत. कारण मागच्या काही दिवसांपासून त्यांचे इंटरव्ह्यू आपण बघू शकतो किंवा स्टेजवरची भाषणं बघू शकतो. जो मध्यंतरी भाजपचा मेळावा झाला होता मालवणमध्ये, त्यावेळी ते पुन्हा ते सांगत होते, बघा मी यांना साहेब म्हटलं विरोधकांना, मी हल्ली चिडत नाही, त्यांना माझ्यावर आरोप होतील, मला बदनाम केलं जाऊ शकतं, तरी सुद्धा मी कुठेही चिडणार नाहीये कोणावर, हल्ली मला राग येत नाही. हे कुठेतरी विरोधक विसरले, हे कुठेतरी पुन्हा ते हॅमर करत होते लोकांवर. तर ही एक महत्त्वाची बाजू. आणि दुसरीकडे आपण पाहिलं तर आमदार वैभव नाईक, अर्थात ते कोणावर टीका करत नव्हते मागच्या काही दिवसांपासून, मात्र आता ते सुद्धा आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतात. कारण एकीकडे त्यांच्यावर झालेली चौकशी, त्यांच्यावर झालेली ईडीकडून म्हणजे विरोधकांकडून ईडीची लागलेली चौकशी, या सगळ्या गोष्टी असतीलच. आणि आत्ता जे नारायण राणे स्वतः खासदार आहेत, त्यांनी सुद्धा आरोप केले होते की हे शिंदेंकडे जाऊन बसायचे. त्याला सुद्धा त्यांनी ज्या पद्धतीनं उत्तरं देत आहेत की प्रत्येक आरोप ते खोडून काढण्याचा प्रयत्न करत आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे ते राणेंवर विशेषतः तुटून पडतायत अक्षरशः. तर या सगळ्या गोष्टी, तर याचा कसा परिणाम आपल्या होताना दिसतोय? जुली, आपण जर हे पूर्ण गेल्या 2-4 महिन्याचं राजकारण बघितलं, कारण याच्यापूर्वी सगळी राजकारणाची जी स्ट्रॅटेजी होती ती पूर्णपणे वेगळी होती. पण ज्यावेळी शिवसेनेमध्ये 2 गट झाले, 2 भाग झाले आणि शिवसेनेमध्ये फाटाफूट झाली, त्याच्यानंतर लोकसभेमध्ये जे वर्चस्व, जसं विधानसभेमध्ये स्वतः प्रतिनिधित्व वैभव नाईक करतायत, अगदी तीच स्ट्रॅटेजी आणि तीच ताकद या ठिकाणी शिवसेनेची होती. कारण विनायक राऊत 2 वेळा लोकसभेचे त्या ठिकाणी खासदार झालेले होते. हे सगळं चित्र बदललं आणि ज्यावेळी लोकसभेमध्ये नारायण राणेंनी विजय मिळविला आणि हा सगळा विजय मिळवत असताना सगळ्यात महत्त्वाचं, जसं तू उल्लेख केलास की निलेश राणे यांचं जे नेतृत्व होतं ते आक्रमक नेतृत्व, त्यांच्या स्वतःच्या प्रतिमेबाबत ज्या पद्धतीने विरोधकांकडनं आरोप प्रत्यारोप आणि त्यांना अशा पद्धतीने प्रेझेंट केलं गेलं होतं की सर्वसामान्यांशी निलेश राणे यांचं जुळत नाही आहे. मात्र हीच नेमकी स्ट्रॅटेजी निलेश राणेंनी गेल्या 2 वर्षात जर आपण बघितली फारपणे बदललेली आहे. त्यांचं आपण आत्ताची भाषणं बघतोय, त्यांचं लोकांमध्ये मिसळण्याचं जे आत्ताचं प्रमाण बघतोय आणि ज्यावेळी ते लाईव्ह स्टेजवरून सांगतात निलेश राणे की आत्ता मला राग येतच नाही आहे, म्हणजे विरोधकांनी माझ्यावर किती आरोप करावे मी त्यांना उत्तर देणार नाही आहे, आणि ते कृतीतून दाखवत आहेत. म्हणजे ज्या पद्धतीने याच्यापूर्वीचे सगळे जर आपण स्टेटमेंट बघितले, निलेश राणेंची तो आक्रमकपणा बघितला, पण निलेश राणेंची एक जमेची बाजू आहे की त्यांच्याकडे स्पष्ट वक्तेपणा आहे. जे आहे ते सरळ बोलतात, स्ट्रेट बोलतात आणि ते सांगतात की कधी कधी हा स्वभाव आपल्याला अडचणीचा ठरतो, पण हाच त्यांचा स्वभाव त्यांची ताकद बनू शकते. आणि आज त्यांनी ते मिळवलंय. म्हणजे ज्या पद्धतीने लोकसभेमध्ये कोणी त्यावेळी कल्पना केली नसेल की जवळपास 25,000हून अधिक मताधिक्य कुडाळ विधानसभा मतदारसंघातून नारायण राणेंना मिळू शकतं, ते त्यांनी त्या ठिकाणी मिळवून दिलं. आणि हा सगळा भाग होत असताना गेल्या 2 महिन्यापूर्वीची जी घटना घडली राजकोटची, त्याच्यावरनं अधिक प्रमाणात ट्रोल केलं गेलं, पण त्यालाही पूर्णपणे निलेश राणेंनी सक्षमपणे उत्तरं दिली. आणि विकास हाच अजेंडा त्यांनी आता पूर्णपणे, म्हणजे आरोप प्रत्यारोप हे सगळं बाजूला ठेवून जो कुडाळ मतदारसंघ आहे या मतदारसंघाचा संपूर्ण बॅकलॉग भरून काढणं हेच आपलं मेन मुख्य एम आहे. आत्ताचा जो आमदार आहे तो निष्क्रिय आहे, अशा प्रकारची विधानं करून जो बॅकलॉग राहिलेला आहे तो आपण भरून काढणार, ही एक जमेची बाजू निलेश राणे मांडताना दिसत आहेत. मात्र त्यालाच तोड उत्तर जे आहे ते त्या ठिकाणी, कारण गेली 10 वर्ष राजकारणात फिरत असताना मध्यंतरी उद्धव ठाकरे यांचं मुख्यमंत्री होणं आणि युतीच्या माध्यमातून त्या ठिकाणी निधी आणणं, कारण शेवटी तिथला जो लिडिंग आमदार आहे त्याच्या माध्यमातून विकासाची एक फळी तयार झालेली असते आणि तो विकास, केलेला विकास ही वैभव नाईकांची जमेची बाजू आहे. आणि दुसरा विषय, ग्रामीण भागामध्ये वैभव नाईक यांचं थेट कनेक्शन जे आहे किंवा कनेक्टिव्हिटी आहे ती फार मोठी त्यांची ताकद आहे. जरी आज ज्या पद्धतीने आपण जर दोघांमध्ये ताकदीचा जर विचार केला तर निलेश राणेंकडे आज मोठे खंदे त्या ठिकाणी समर्थक आहेत. जसं आपण म्हणू शकतो की अशोक सावंत सारखा लढवय्या त्या ठिकाणी, दत्ता सामंत जे सगळ्यात कुडाळ आणि मालवण मतदारसंघामध्ये महत्त्वाची भूमिका निभावतात ते निलेश राणेंसोबत आहेत. रणजित देसाई ज्यांनी स्वतः वैभव नाईकांशी फाईट दिलेली होती
ते सुद्धा आज निलेश राणेंसोबत आहेत. तर निलेश राणेंची आणि काका कुडाळकर ही सगळी मंडळी ताकद, प्रभाकर सावंत हे सुद्धा त्या ठिकाणी बॅकअप देत आहेत. आणि रवींद्र चव्हाण, सगळ्यात महत्त्वाचं रवींद्र चव्हाण यांनी निलेश राणेंचं नेतृत्व जे आहे, म्हणजे आपण थोडं आणि मागे जाऊन बघितलं तर ज्या पद्धतीने आंगणेवाडीच्या यात्रेमध्ये सगळ्यात मोठं लॉन्चिंग झालेलं आणि त्यावेळी स्वतः रवींद्र चव्हाण यांनी नारायण राणेंना शब्द दिला होता की निलेश राणेंची जबाबदारी आपण घेतोय. आणि तेव्हापासून निलेश राणेंची जी पुन्हा दमदार एंट्री झाली कुडाळ मतदारसंघामध्ये आणि त्याच्यापासून जो एक ग्रामीण भागामध्ये आणि स्वतः जनसामान्यांमध्ये जी इमेज होती ती चांगली इमेज बनवण्यामागे यशस्वी ठरले निलेश राणे. आणि हे सगळं होत असताना वैभव नाईक यांनी मात्र आपली जी लोकांशी टच होता, ग्रामीण भागाशी जो टच होता तो कायम ठेवला. त्यामुळे आज जरी ह्या सगळ्या शक्ती बघितल्या, कारण वैभव नाईकांनी पुन्हा एकदा जुन्या सगळ्या शिवसैनिकांना एकत्र आणलं. त्या ठिकाणी परशुराम उपरकर त्यांच्या बरोबर गेलेले आहेत. मालवणमध्ये त्यांच्याकडे हरी कोबरेकर आणि बाकी सगळी मंडळी त्या ठिकाणी त्यांच्या सोबत आहेत. सतीश सावंत, त्याच्यानंतर राजन तेली, स्वतः संदेश पारकर ही सगळी मंडळी त्या ठिकाणी त्यांना बॅकअप देत आहेत. आणि ह्या सगळ्यांची ताकद घेऊन त्या ठिकाणी राणे कुटुंबियांना कुठेतरी आपण कोंडीत पकडलं पाहिजे, फक्त निलेश राणे नाही. आणि दुसरा विषय महत्त्वाचा की ज्यांनी आपल्यापासून शिवसेना हिरावून घेतली, धनुष्यबाण हिरावून घेतला, त्यांचा कुठेतरी पराभव करणं हा टास्क वैभव नाईकांचा. आणि वैभव नाईक त्या दृष्टीने तळागाळामध्ये पोहोचतायत. आणि ज्या पद्धतीने ही सगळी लढाई आणि हे चित्र सध्या त्या मतदारसंघामध्ये दिसतंय ते फार विलक्षण अशा प्रकारचं चित्र आहे. या पुढचे जे 10 दिवस आहेत सगळ्यात महत्त्वाचे प्रचाराचे ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. बरोबर. आता थोडंसं आपण या प्रचाराच्या मुद्द्यांकडे येऊया. मागच्या काही दिवसांपासून एक मुद्दा कुडाळ मालवणमध्ये विशेष गाजतोय, तो म्हणजे पक्षप्रवेशांचा. जेव्हा वैभव नाईकांनी काही पक्षप्रवेश केलेले होते त्यांच्या पक्षामध्ये, त्याला उत्तर दिलं होतं ते निलेश राणे यांनी. आणि निलेश राणे यांनी थेट आरोप केला होता वैभव नाईक यांच्यावर की हे सगळे जे प्रवेश आहेत ते खोटे दाखवले जात आहेत. मात्र निवडणुकीच्या तोंडावर असे पक्षप्रवेश करून काय दोन्ही नेते साध्य करू पाहत आहेत, किंवा या पक्षप्रवेशांमुळे या लोकांना फायदा होणार आहे असं आपल्याला वाटतं, आणि याचा परिणाम कितपत होऊ शकतो? खरं म्हणजे हा एक राजकारणाची स्ट्रॅटेजी झाली पक्षप्रवेशमध्ये. मात्र या पक्षप्रवेशामध्येही वेगळं राजकारण आपल्याला पाहायला मिळतंय. ज्या पद्धतीने लोकसुद्धा पक्षप्रवेश करतायत आणि राजकारणी ही मंडळी पक्षप्रवेश घडून आणतायत, म्हणजे सकाळी एका पक्षात आणि पुन्हा दुसऱ्या दिवशी पुन्हा तो स्वगृही. आणि याच सगळ्या गोष्टींवर निलेश राणे यांनी जे स्टेटमेंट केलेलं आहे ते अतिशय महत्त्वाचं आहे. फार अगदी त्यांनी उघडपणे सांगितलेलं आहे की हे सगळे पक्षप्रवेश जे दाखवले जात आहेत, म्हणजे काही कार्यकर्त्यांना आम्ही ओळखत सुद्धा नाही, मात्र ते एखाद्या सभेमध्ये आमच्या मागे उभे असतात आणि त्या ठिकाणी राणे समर्थक या ठिकाणी शिवसेनेमध्ये दाखल झालेला आहे, उबाटा शिवसेनेमध्ये दाखल झाले आहेत. आणि ते पुराव्यानिशी उघड करण्याचं काम निलेश राणेंनी अनेक गेल्या काही त्यांच्या चित्रफितींमध्ये केलं आहे. त्याच्यावर त्यांनी स्वतः एक ट्विटसुद्धा केलेलं आहे आणि स्वतः एक लाईव्ह सुद्धा त्या ठिकाणी केलेलं आहे की कशा पद्धतीने हे प्रवेश होत आहेत. आणि हे प्रवेश जरी होत असले तरी दुसऱ्या बाजूने तीच ताकद किंवा तेच पक्षप्रवेश दाखवून या ठिकाणी निलेश राणे आणि भाजपला कुठेतरी टार्गेट करण्याची एक स्ट्रॅटेजी वैभव नाईक यांनी बनवलेली आहे. कारण हा पक्षप्रवेशाचा सिलसिला जर आपण पाहिला तर ज्या दिवसापासून या ठिकाणी निलेश राणेंचा प्रवेश एकनाथ शिंदेच्या उपस्थितीत झाला तेव्हापासूनच हा सिलसिला सुरू झालेला आहे. आणि उमेदवारी अर्ज त्यावेळी यांनी दोघांनी दाखल केले त्या दिवशी आपण पाहतोय की रोज आपल्याकडे मीडियाकडे दोन चार बातम्या येत आहेत. आणि थेट मीडियावर सुद्धा रोष निलेश राणेंनी व्यक्त केलेला होता की मीडिया जे दाखवतंय त्याची शहानिशा करावी. या पक्षप्रवेशांमध्ये मागे खरंच पक्षप्रवेश होत आहेत, किती लोक आहेत, आणि हे सगळं जर पाहिलं तर गमतीशीर आहे. त्याच्या पुढचा नंतरचा मुद्दा आहे की हे पक्षप्रवेश पुढच्या राजकारणावर किंवा मतदानावर कशा पद्धतीने परिणाम करतील. आज मला वाटतं जुईली पक्षप्रवेशाला ज्या पद्धतीने ही मंडळी विचार करतात तसं फारसं महत्त्व राहिलं नाही. कारण आपण बघितलं तर महाराष्ट्रातलं आणि एकूण जिल्ह्यातील राजकारण सुद्धा फार बदलत चाललेलं आहे. ज्या पद्धतीने बंडखोरी झाली, उमेदवारी मिळवण्यासाठी काही लोक भाजपमधून शिवसेनेमध्ये उबाटामध्ये गेले, त्याच्यानंतर भाजपचे मंडळी आहेत ते एकनाथ शिंदे गटांमध्ये गेलेले, हे सगळं आहे वरिष्ठ लेवलला. पण वरिष्ठ लेवलच्या पक्षप्रवेशावर चर्चा होत नाही. चर्चा कुठे होते की कॉमन जे कोण शाखा प्रमुख आहेत किंवा एखादा गाव लेवलचा पदाधिकारी आहे, तालुका लेवलचा पदाधिकारी आहे, ह्यांचे जे पक्षप्रवेश होत आहेत आणि ते फार अतिशय एवढ्या फास्टली पक्षप्रवेश होतात की दिवसाला 4-4, 5-5 गावांमध्ये पक्षप्रवेश दिसतात. बरोबर. त्यामुळे ज्या पद्धतीने मीडियासमोर निलेश राणे यांनी प्रश्न उपस्थित केलेला आहे, खरं तर हा सगळ्यांना संभ्रमात टाकणारा विषय आहे की कोण कुठे होता आणि कोण कुठे गेला.
फोटोसुद्धा दाखवले जातात. त्या फोटोमधले एडिटिंग ह्या त्या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी उघड होतात. पण मला वाटत नाही की फारसा परिणाम या पक्षप्रवेशांवर आत्ताच्या या 8 दिवसातला प्रत्यक्ष मतदानावर होणार आहे. मतदारसुद्धा आता जागृत झालेला आहे. त्यामुळे 2 उमेदवार, त्यांचं असलेलं व्हिजन आणि या मतदारसंघातील कामकाज आणि भविष्यात कोण आपल्याला या ठिकाणी पुढे नेऊ शकतो या गोष्टींवरच पुढच्या सगळ्या गोष्टी होणार आहेत. मात्र राजकीय लेवलला जर बघितलं तर जिल्ह्यात सध्या पक्षप्रवेशांचा उद आलेला आहे. अगदी बरोबर. आणि सगळ्यांमध्येच समरावावस्था निर्माण झालेली आहे. अगदी त्या पक्षांमध्ये सुद्धा ती आहेच, पण त्याचबरोबर लोकांना सुद्धा गोंधळून टाकणारा हा विषय आहे. यावर आणखीन आपण सविस्तराने बोलणारच आहोत. पण आता आणखीन एक मुद्दा म्हणजे कुडाळ मालवणचा. इथं निष्ठावान वर्सेस तुम्ही पक्ष बदलताय अशा पद्धतीचं एक प्रचाराची यंत्रणा सुरू झालेली आहे. आणि त्याचबरोबर आमदार वैभव नाईक किंवा ठाकरे गटाकडून आपण म्हणूया की घराणेशाहीचा मुद्दा इथं उपस्थित केला जातोय. हा एक भाग झाला ठाकरे गटाकडून. मात्र दुसरीकडे आमदार वैभव नाईक यांना अगदी नारायण राणे जे खासदार आहेत, ज्यांनी केंद्रीय मंत्रिपद सुद्धा भूषवलेलं होतं, ते टार्गेट करताना दिसत आहेत. ते म्हणजे त्यांनी असा थेट आरोप केला होता वैभव नाईक यांच्यावर की तुम्ही शिंदेंना भेटत होता, म्हणजे ते शिंदे शिवसेनेत येण्यासाठी उत्सुक होते आणि रोज त्यांची भेट घेत होते. त्यामुळे तुम्ही निष्ठा कसली सांगताय, म्हणजे निष्ठा आणि वैभव नाईक यांचं समीकरण ते काय, असा सवाल त्यांनी थेट पत्रकार परिषदेत उपस्थित केला होता. आणि त्यानंतर त्या सुद्धा आरोपांना आमदार वैभव नाईक यांनी अगदी थेट उत्तर दिलं होतं. म्हणजे ते म्हणाले होते की खासदार नारायण राणे यांनी हे सिद्ध करून दाखवावं की मी त्यांच्याकडे पक्षप्रवेशासाठी गेलो होतो आणि जर त्यांनी हे सिद्ध केलं तर मी राजकारण सोडेन. त्यामुळे आणखीन एक नवा ट्विस्ट या निमित्तानं आला. म्हणजे आरोप प्रत्यारोपांची जी सीमा आहे ती आता अगदी थेट वैयक्तिक पातळीवर येऊन पोचलेली आहे. काय वाटतं? जुली, फार महत्त्वाचा विषय आहे. कारण ज्या पद्धतीने खरं तर लोकशाहीमध्ये ज्या निवडणुका होत्या त्या विकासाचे मुद्दे घेऊन पुढे गेलं पाहिजे. मात्र आज ज्या पद्धतीने राजकारणामध्ये एकमेकांवर आरोपांची चिखलफेक होते, आरोपांचे एकमेकांवर उंगली निर्देश होतात, ते फार अगदी टोकाला पोचलेले आहेत. त्याच्यात तर हे सध्या सगळे आरोप होत आहेत. या ठिकाणी निलेश राणे ज्या पद्धतीने राणेंवर आरोप करतायत, राणेंनी काय केलं हा त्यांचा प्रश्न आहे. राणेंनी अगदी जिल्ह्यापासून ते केंद्रापर्यंतची मंत्रिपदं उपभोगली, त्याचा काय या ठिकाणी लाभ जनतेला झालेला आहे, अशा पद्धतीची जी विधान आहेत किंवा आरोप आहेत ते या ठिकाणी वैभव नाईक करतात. मात्र राणेंनी सुरुवातीपासून सांगितलेलं आहे, राणेंची जी स्ट्रॅटेजी आहे, स्वतः नारायण राणेंनी ज्या पद्धतीने सिंधुदुर्ग जिल्ह्याचं नाव अगदी महाराष्ट्रात नव्हे तर देशपातळीवर नेलं. आणि आज ज्यावेळी राणेंचं आपण बघितलं तर प्रत्येक सभेमध्ये किंवा कुठच्याही जाहीर सभेमध्ये त्यांचं एक महत्त्वाचं विधान असतं की या जिल्ह्याचं दरडोई उत्पन्न, या जिल्ह्याचं दरडोई उत्पन्न राणे सांगतात. आपण ज्यावेळी 90च्या दरम्याने सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आलो त्यावेळेचं दरडोई उत्पन्न आणि आज 2.5 लाखाहून अधिक झालेलं दरडोई उत्पन्न, हा विकास नव्हे का? इथले लोक इंजिनियर बनत आहेत, असे अनेक मुद्दे त्या ठिकाणी मानतायत. घराणेशाहीबद्दल सुद्धा जो आरोप होतोय तर आपण पाहिलं तर पक्ष आज ज्या ठिकाणी शिवसेना पक्ष 2 गटांमध्ये गेला त्याला मूळ कारण कुठचं आहे हा सुद्धा संशोधनाचा विषय आहे. कारण जे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना, त्याच्यानंतर उद्धव बाळासाहेब ठाकरे कार्याध्यक्ष झाले, मग एकनाथ शिंदे तिथून फाटाफूट करून मूळ शिवसेना पुन्हा त्यांनी आपल्या ताब्यात घेतली, मूळ शिवसैनिक आपण आहोत म्हणून. हे सगळं तिथे घराणेशाही असताना सुद्धा वैभव नाईक ज्या पद्धतीने राणेंवर घराणेशाहीचा आरोप करतात, राणेंनी सुद्धा त्याला कुठे जाहीरपणे अशा प्रकारचं उत्तर दिलेलं नाही. मात्र एक मुलाखत आपण जवळून पाहिली आणि त्या मुलाखतीमध्ये राणेंनी त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. राणेसाहेब असं म्हणाले की हे घराणेशाहीवर ज्या पद्धतीने आमच्याकडे बोललं जातं तर केवळ घराणेशाही काय बघताय, कर्तृत्व बघा, आपल्या मुलांचं कर्तृत्व बघा, आपलं काम बघा. कारण ते सुद्धा दाखले देताना आज महाराष्ट्रातलं त्यांनी उदाहरण दिलेलं आहे. शरद पवारांकडे त्यांनी बोललेलं आहे की त्यांची किती मंडळी सगळी या राजकारणामध्ये आहेत, त्याच्यानंतर गांधी घराणं किती वर्ष या सगळ्या राजकारणामध्ये आहेत, असं ओझरतं त्या ठिकाणी बोललेले आहेत. मात्र इथे आपल्यावर जो घराणेशाहीचा आरोप होतोय तो त्यांनी पूर्णपणे झिटकारून लावलेला आहे. कारण त्या ठिकाणी ते सरळ उघडपणे बोललेले आहेत की निलेश राणे जे आहेत ते M.Com PhD झालेले, नेतृत्व असलेले, लोकसभेचं नेतृत्व केलेलं, जनमानसात एक पक्षीय बांधणी केलेली, आज सर्वसामान्यांमध्ये जाऊन त्यांनी स्वतःचं नेतृत्व सिद्ध केलं आहे. अगदी नितेश राणेंचं पण जे नेतृत्व आहे त्यांनी सांगितलं की अशाच पद्धतीने सगळं नेतृत्व सिद्ध केलेलं आहे. त्यामुळे घराणेशाहीचा प्रश्न येतोय कुठे? सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा तो आहे.
भाजप वेगळं नाही आहे, शिवसेना आज एकनाथ शिंदेची शिवसेना वेगळी नाही, दोघेही एकाच विचारांचे पक्ष आहेत. तर आम्हाला कुठे आपण वेगळ्या पद्धतीने काही करतोय, घराणेशाही करतोय असं बिलकुल वाटत नाही. आणि त्याला ह्या सगळ्या गोष्टींना बगल देत असताना किंवा एक विकासाचा अजेंडा मांडत असताना या आरोपांना किंवा या सगळ्या गोष्टींना खरंच महत्त्व आहे का विधानसभेच्या निवडणुकांमध्ये किंवा लोकशाहीच्या निवडणुकांमध्ये? कारण उमेदवार जनतेसाठी काय करणार आहे, विकासाचा अजेंडा काय असणार आहे, तो कुठून आलाय, काय हे करणार आहे, हा नंतरचा भाग आहे. पण खरंच व्हिजन आहे का त्या मतदारसंघाचं, हे आज मतदारांना पाहणं फार महत्त्वाचं आहे. मात्र ज्या पद्धतीने आरोप प्रत्यारोप करून दोघंही एकमेकांना कोंडीत पकडतायत ते टोकाचे आरोप आहेत. ज्या पद्धतीने वैभव नाईकांवर आरोप झाला, म्हणजे वैभव नाईकांवर जो आरोप झाला की एकनाथ शिंदेकडे पक्षप्रवेशासाठी सातत्याने वैभव नाईक जात होते आणि वैभव नाईकांनी त्याला तेवढंच चॅलेंज केलं, कॉन्फिडन्सली चॅलेंज केलं. म्हणजे ते सुद्धा फार महत्त्वाचं आहे की तुम्ही जर असं सिद्ध केलात तर आपण राजकारण सोडेन, म्हणजे एवढा कॉन्फिडन्स. त्यामुळे खरोखर आज मतदार किंवा जिल्ह्यातली जनता कोड्यात आहे की नेमकं काय आहे. मात्र हा राजकारणाचा सगळा एक भाग झाला, आरोप प्रत्यारोप. एकूणच जर आपण पाहिलं तर कुडाळ विधानसभेची निवडणूक ही प्रचंड आता प्रतिष्ठेची बनलेली आहे. वैभव नाईक यांना हॅट्रिक साधायची आहे. शिवसेनेचा जो एक ताकद आहे किंवा उद्धव ठाकरे घराण्याचं इथल्या कोकणशी जोडलेली नाळ आहे ते जर अस्तित्व टिकवायचं असेल, कारण खऱ्या अर्थाने आपण जर पाहिलं तर सावंतवाडी विधानसभा मतदारसंघ ठाकरेंचा होता, त्याच्यानंतर कुडाळ मतदारसंघ हा ठाकरेंचा होता. आज मात्र सावंतवाडीमध्ये हे चित्र बदललेलं आहे. दीपक केसरकर जे ठाकरेंबरोबर होते ते एकनाथ शिंदेकडे गेलेले आहेत. त्यामुळे धनुष्यबाण पुन्हा एकदा सावंतवाडीतनं येतोय, कुडाळमध्ये पुन्हा एकदा धनुष्यबाण त्या ठिकाणी लढतोय आणि तो ठाकरे घराण्याच्या अपोजिट आहे. त्याच्यामुळे ही लढत आपण सरळ बघितली तर महाविकास आघाडी आणि महायुती यापेक्षा ठाकरे घराणं आणि राणे घराणं आणि वैभव नाईक, कारण वैभव नाईकांचा आणि नारायण राणेंचा एक वेगळा संघर्ष आहे. त्याच्यानंतर पक्षीय लेवलला बघायला गेला तर राणे कुटुंबियांचा आणि ठाकरे घराण्यांचा वेगळा संघर्ष आहे. त्यामुळे ही निवडणूक निश्चित जुली प्रतिष्ठेची बनणार. हे आरोप प्रत्यारोप इथेच थांबणार आहेत की अजून प्रखर होणार आहेत, कुठच्या स्तराला जाणार आहेत, या पुढच्या 10 दिवसात महत्त्वाचं ते ठरणार आहे पाहण्याचं. अगदीच जसं आपण म्हणतो की लोकशाहीत पक्ष असतात, त्या निवडणुका होतात, मात्र इथं कुडाळ मालवण अगदी पहिल्या दिवसापासून चर्चेत आहे. अगदी विधानसभा जाहीर सुद्धा झाल्या नव्हत्या, उमेदवारी कोणाला मिळणार इथपासून जे सगळं काही चित्र रंगलेलं होतं, जे काही वाद रंगलेले होते ते आता उमेदवार घोषित झालेत आणि त्यानंतर अगदी वैयक्तिक पातळीवर येऊन हे वाद थांबलेले आहेत. मात्र आणखीन वाद वाढूही शकतात अशी परिस्थिती सध्या कुडाळ मालवणमध्ये आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे या सगळ्याचा आढावा आपण घेत राहणार आहोत, या संदर्भातले प्रत्येक अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवत राहणार आहोत. मात्र सगळ्यांचं लक्ष वेधलंय ते अर्थात कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघाकडे. सर धन्यवाद, तुम्ही फार महत्त्वाचं असं विश्लेषण केलं आणि ज्या पद्धतीनं तुम्ही म्हटलंय की आता ही लढाई केवळ पक्षीयांपुरतं राहिलेलं नाहीये, म्हणजे महायुती महाविकास आघाडी यामध्ये राहिलेली नाहीये, तर ती आता वैयक्तिक पातळीवर आलेली आहे. त्यामुळे तुमचेही मनपूर्वक आभार तुम्ही या सगळ्या केलेल्या विश्लेषणासाठी. तर आता पण इथंच थांबणार आहोत. मात्र शेवटचा आढावा घेताना हेच म्हणावं लागेल की नारायण राणे वर्सेस उद्धव ठाकरे आणि त्यांचे प्रतिनिधित्व करणार आहेत ते म्हणजे निलेश राणे आणि दुसऱ्या बाजूला ठाकरेंचे शिलेदार वैभव नाईक. वैभव नाईक यांनी 2 टर्म इथलं आमदारकीचं शिवधनुष्य पेललेलं आहे. मात्र आता निलेश राणे यांनी खासदारकी भूषवल्यानंतर ते पहिल्यांदाच विधानसभेच्या निवडणुकीत उतरत आहेत आणि ते अर्थात ही निवडणूक लढवत आहेत ज्या ठिकाणी ज्याचं प्रतिनिधित्व त्यांचे वडील करायचे, माजी मुख्यमंत्री महसूल मंत्री राहिलेले नारायण राणे करायचे. मात्र त्यांचा पराभव झाला. तो अर्थात पराभव होता तो सगळ्यांच्याच जिवारी लागलेला होता, राणे कुटुंबांपासून त्यांच्या समर्थकांपर्यंत. त्यामुळे अर्थात वैभव नाईक यांचा वचपा काढण्यासाठी निलेश राणे सुद्धा प्रयत्न करणार आहेत आणि वैभव नाईक आपला गड आपल्याच ताब्यात ठेवण्यासाठी विशेष प्रयत्न करणार आहेत. मात्र नेमकं काय होतं हे आपल्याला 23 नोव्हेंबरलाच समजणार आहे. मात्र त्या दरम्यान घडणाऱ्या प्रत्येक घडामोडी तुम्हाला कोकणसाद लाईव्हवर पाहता येणार आहे. आता इथंच थांबतोय. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्ह. धन्यवाद.